हम है, ये हमारे ट्रेकर्स है और हमारी मुहिम पूरी हो चुकी है। छत्रपति शिवाजी महाराज की जय। छत्रपति शिवाजी महाराज की जय। राज माता जिजाऊ की जय। भारत माता की जय। जय श्री राम। जय श्री राम। हर हर महादेव। हर हर महादेव। बघितलंच आहे की किती घनदाट जंगलात ना आपण चालत आलोय सूर्य तुम्ही ऑलमोस्ट बघितलं असेल की आपण भरपूरच अंतर पार केलं आणि मग आपल्याला ऊन दिसलंय. ओके, सर जावळीचं खोरं हे ऐकलं असेल तुम्ही. जावळीचं खोरं म्हणजे एकदम घनदाट जंगल. ओके, सो वासोटा हा बेसिकली फोर्ट, याचं नाव वशिष्ठ ऋषींच्या नावावरनं पडलं. त्यांचे जे शिष्य होते अगस्त्य, ते इथे आले फिरत म्हणतो त्याला मराठीत वर्डे मार्गक्रमण करत आले. त्यांना हा डोंगर आवडला, सो त्यांनी या डोंगर असतं ना आश्रम टाईप, आधी गुरुकुल असायचे त्याप्रमाणे त्यांनी चालू केलं. त्यांच्या गुरूंच्या नावे त्यांनी त्यांचं नाव दिलं अगर या किल्ल्याला. ओके, तर त्याचा अपभ्रंश होतो ते वासोटा झालंय. वशिष्ठ ऍक्च्युली नाव होतं किल्ल्याचं, त्याचा अपभ्रंश होतो ते वासोटा झालंय. तर असं म्हणतात की हा किल्ला कधी ऍक्च्युली बांधला गेला हा याचा कुठेही उल्लेख नाही, कारण की इतिहासांची पुस्तकांमध्ये आपण जे वाचतो त्या गोष्टी वेगळ्या आणि ऍक्च्युअल इतिहास तो असतो तो पत्रांचा. ऍक्च्युअल इतिहास जो आहे तो पत्रांवर आधारित आहे की जे काही पत्रव्यवहार झालाय किंवा जे काही शिलालेख अवेलेबल आहेत त्याच्या हिशोबाने आपण इतिहास हा मानला जातो. सो जेव्हा महाराज जावळी जिंकत होते शिवाजी महाराज, सो तेव्हा त्यांना हा किल्ला घेणं पॉसिबल झालं. असे खूप पुस्तकांमध्ये उल्लेख आहे की महाराजांनी जावळी जिंकताना हा किल्ला घेतला, जावळी काबीज करताना, पण तेव्हा हे झालेलं नाही आहे कारण की तेव्हा वासोटा दूर होता आणि त्यांना ते जिंकणं पॉसिबल नव्हतं. त्यानंतर जेव्हा अफजल खानाच्या वध झाला त्यानंतर पण महाराजांची जे काही मोहीम चालू त्यामध्ये पण हा किल्ला त्यांना घेता आला नाही. बट त्यानंतर पन्हाळगडाचा जो वेढा होता, महाराज जेव्हा तिकडे अडकलेले होते त्यानंतर महाराजांनी काही किल्लेदार इथे पाठवून हा किल्ला जिंकला आणि असा हा किल्ला आहे की इथे महाराज आलेले आहेत या किल्ल्यावर. ओके, सो वासोटा हा बेसिकली महाराज जेल म्हणून वापरायचे, कैद्यांना ठेवायला. हा जो बाबूकडा इथनं कडेलोट, तुम्ही ऐकलं कडेलोट काय प्रकार आहे, सो यात इथनं कडेलोट व्हायचा हा आहे जुना वासोटा. इथे आता आपल्याला जाता येत नाही बिकॉज घनदाट जंगल आहे आणि भरपूर प्राणी असल्यामुळे त्यांनी बंद केलाय तो रोड. ओके, हा जुना वासोटा आहे. आता आपण तिकडे जेव्हा जाऊया त्या साईडला, तिथे नागेश्वराची गुहा तुम्हाला बघायला मिळेल आणि बाले किल्ला आहे तिकडे. सो हा बेसिकली 6 जून 1660 रोजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि त्यानंतर 1661 मध्ये इंग्रजी सैन्य, इंग्रज जे आले त्यांच्यातले एक हे होता त्यांचा ऑफिसर सॅम्युअल, त्याला महाराजांनी इथे कैदेत ठेवलं होतं या किल्ल्यावर वासोट्यावर. त्यानंतर मग पेशव्यांकडे असा करत करत हा किल्ला पुढे पुढे जे जे त्यांची सत्ता येत गेली त्या लोकांनी इथे आपलं किल्लेदार म्हणून किंवा काहीतरी ठेवायची गोष्ट म्हणून त्यांनी यूज केला. 1661 मध्येच किल्ल्यावर आय थिंक मला आकडा एक्झॅक्ट नाही आठवत, 26,000 होऊन किंवा कॉइन्स मिळायचे ते किल्ल्यावर खोदकाम करताना ते सापडले होते. सो त्यातनं मग किल्ल्याची डागडुजी केली गेली आणि सगळं क्लिअर त्यांनी किल्ल्याला बनवलं गेलं महाराजांनी. सो असा हा वासोटा, ऍक्च्युली त्याचं नाव होतं वशिष्ठ पण ते अपभ्रंश होतोच झालंय वासोटा. तुम्ही बघितलं असेल की आपण येताना पण जावळीचं खोरं, आता मला बोटमध्ये एकाने प्रश्न विचारला होता की महाराज कसे यायचे किंवा ते बोलत होते की महाराज पण पाण्यात नाही यायचे का. कोयना डॅम आत्ता बनलेला आहे, हे कोयनाचं बॅकवॉटर आहे, याच्या आधी इथे हे बॅकवॉटर नव्हतं, हे अख्खं जंगल होतं. सो त्या इथे यायचा हा एकच रोड नाही आहे, कोकणातनं पण इथे येऊ शकतो चिपळूण मार्गे. सो हे आपण बामनोजला आलो, इथे अजून दोन गाव आहेत तिथनं आपण बोटने येऊ शकतो. एक तापोळा आहे आणि अजून एक कुठलं तरी गाव आहे, नाव मला नाही आठवत आहे, ते एक गाव आहे आणि बाकी नॉर्मल जो रोड आहे तो चिपळूणमधनं पण येऊ शकतो. आणि बाकी तुम्ही नागेश्वर गुहाचा रोड बघितला असेल खालनं जेव्हा आपण आलो तेव्हा तुम्हाला दोन रोड दिसले असेल. एक पहिला बोर्ड लागतो नागेश्वर गुहाकडे जाण्याचा, एक वरती वासोटाचा एक बोर्ड आहे, वासोटाकडे आपण वर येतो नागेश्वर गुहाकडे आपण खाली जातोय. तर कोणी कोणी हा पण कंबाईन ट्रेक करतात, हे यांना करायचं होतं की आपण नागेश्वरला जाऊया पण
स्पीड आहे आपला वासुटा जर आपण आता केला तर आपण आता नागेश्वरांच्याकडे जायला हवं होतं जर आपल्याला तो दोन्ही ट्रेक करायचे असतील तर वन डे मध्ये पॉसिबल आहेत पण नॉन स्टॉप करावे लागतात ही गोष्ट म्हणून आपण आज ते केलेलं नाहीये बिकॉज ओनली वासुटा आपला आहे सो असा याचा एकंदरीत छोटासा इतिहास आहे किल्ल्याचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी नमो पार्वती पते हर हर महादेव महादेव हर हर महादेव। तर मित्रांनो आपल्या सोबत सुमित आहे आणि सुमितची एक सर्वात आवड म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगायची आली तर सुमित हा संस्कृती जपण्यामध्ये खूप विश्वास ठेवतो आणि जसं मी सकाळपासून सुमितला बघतोय सुमित सकाळी उठला आंघोळ केली आंघोळ केल्यानंतर प्रेरणा मंत्र केल्यानंतरच पुढील कामाला सुरुवात पुढील कामाला सुरुवात केली टोपी घातली आहे सुमितने आणि ती सकाळपासून घातलेली आहे म्हणजे इथे अख्ख्या एकटा सुमित आहे यांनी टोपी घातली आहे जसं मी तुम्हाला बोललो की त्याला संस्कृती जपायला खूप आवडतं त्यासाठी तो त्याची मनोवृत्ती व्यक्त करायची ट्रेकिंगला येताना पहिले म्हणजे आपण निर्धारात ठेवलं पाहिजे की हे आपले धार्मिक स्थळ आहे पवित्र स्थळ आहे तीर्थक्षेत्र आहे आपले महाराजांच्या मावळ्यांच्या रक्ताने पावन झालेले स्थळ आहे याचं पावित्र्य कुठेतरी राखलं गेलं पाहिजे म्हणून हे सगळं आट्टा चाललेलं आहे बाकी काही नाही ट्रेकिंग करा अवश्य करा पण त्याचं पावित्र्य पण जपा हेच तमाम शिवभक्तांना सांगणे धन्यवाद जय शिवराय जय शिवराय Don't handle it.